हा बघा लग्नाला चाललो आम्ही वराडी चाललो सगळी जण. कुणाचं लग्न आहे रे? अमित सांगा रे. अमितच लग्न आहे. तुम्ही सकाळच्या व्हिडिओत बघितला असाल अमित शाळेत गेला नव्हता तिकडून मला हाक मारतो दिप्या दादा बोला कोण आहे फक्त आम्ही आवाज ओळखला. मला वाटलं याच्याबरोबर दुसरा आहे तो म्हणजे बाहेर आहे होती मला वाटतं तो विनय आहे म्हणजे शाळेचे कपडे घालून आला का असं मला वाटलं म्हणून यांना बोलवली इकडं का आलो वरती गेला. जाऊ दे कितीचं नाव रे आपण आज. एक आमचा जोडीदाराचा आलेला नाही शंकरपाली तो कुठं गेलाय काय माहिती पाणी चालू करायला गेलाय का पाईप जोडायला. 1 2 3 4 5 जणांची टोली आहे. तर नमस्कार मित्रांनो क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. माझं नाव नाही घेत आता माहिती आहे ना रे नाव माहितीच असेल. स्वागत करतो आता दीपेश गोटल. तर मित्रांनो आज आम्ही जातोय सकाळी तुम्ही बघितलं असाल मी इकडे कंपाऊंड आलेलो गुरं बिरं लावायला इकडं दाखवलं थोडं कंपाऊंड पूर्ण नाही दाखवलं आतमध्ये फिरलं नाही का तुम्हाला सांगितलं की पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे ते तुम्ही डिस्क्रिप्शनला नाही टाकणार पण बघा जाऊन असं बोललो तुम्हाला. मित्रांनो आज आता बोरानं जातोय पहिलं इकडून म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये बघा काय काय दाखवणार तुम्हाला गोटणी पण दाखवणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. त्याच व्हिडिओमध्ये ती गोटणीवर विहीर बनवलेली आहे. तर प्रथमेश राऊत आहे आमच्यातला त्यांनी कमेंट टाकलेली ना रे बघितली बोलतं की गोटणीवरची विहीर दाखव की पूर्ण गाववाले बघतील. तुमचा सबस्क्रायबर आहे आणि जास्त सपोर्ट करतो तो पण आमच्या व्हिडिओ ना. तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जाणार आहोत तिथं पण म्हणजे त्या ठिकाणी तिथे पण नाही गप्प बस तो काहीतरी चुरचूर करतोय त्याच्यामुळे आता मला आवाज नाही येत आहे. हा मनसतोय तो पण काहीतरी पालखीसारखा हा मनसच असेल शिव्या बी देत असेल शिव्या पण देतात तोंडातल्या तोंडात. तर ते पण दाखवणार विहीर नवीन बांधलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही लय बोलतो मी आता कारण का सांगावं लागतं तेवढं. तर मागच्या व्हिडिओमध्ये सोम बोललेला की विहिरीचं पाणी का नाही हे सांगितलं नव्हतं त्यांनी तर ते मी आता सांगतोय कारण का विहिरी आमची ना मोटर बिटर कनेक्शन सर्व काढून टाकलेलं आहे आणि नवीन आता करताय सर्व. तर त्याच्यामुळं पाणी नव्हता तर आम्हाला आठवण करून दिली बरोबर विहिरींची लोकांना विहिरीनी. तर मी तर आज बोरानं आलो इकडे गेदर वर्षी येतो त्याच साईडला ए तिच्या नको हॅलो वाईट पाहिजे मित्रांनो बोरा पण बघा आणि सर्व हाय सोम जिग्नेश कदम याचं नाव काय अमित आहे. आता मी बघा कशी दाखवतो मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. हे बघा हे लोकात ना आमचे जरा व्हिडिओ काढतात ते जरा चुकीचे काढतात काय बोलतात ते बरोबर आहे मग कधी कधी चुकीचं काढतात. तर आता घ्या समजून पण अजून येत नाही जमेल ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तोंड नाही दिसणार कुणाची काय नाही दिसणार धड अशी आहेत. देवाघरची फुलं असतात बघा लहान मुलं देवाघरची फुलं अशी बोलायची तुला बोल ना. हे बघा शुभम बोरा शिकता बघा काय दे ना 5 ही बघा इकडची बोरात ना चिनी मिनी असतात. हे माझ्या घे तू पण टी पाला मला न्यायचंच मुंबईला तू काय करतोस आता. तर मित्रांनो व्हिडिओ मोठे होणार आहेत पार्ट 1 किंवा 2 बनवू शकतो मी सांगू शकत नाही. चला हे आता इथं टिपतायत बोर मी जातोय आधी पुढच्या बोरी खाली. हे बघ का केवढी बोर आहे यांच्या अगोदर जातो. बोरा बघा मित्रांनो किती आहेत ही बघा किडलेली पण असतात बोरं मित्रांनो. ही ह्या बोरीची पुसावा गेला. अरे बोरा माफ आहेत आता मुसले देखील डुकरं आलेली आहेत. अरे मांदे बाबा पाय पडताय माझ्याजवळ. हे झोपून टिपा आता. बघा वर बघा किती आहेत. सोम तू अर्धी तोंडात दमव असं झोप आडो आणि अर्धी हातात दमव
तो डब्बा नाही स्पीकर आहे तर ते जमा करशील खोलशील. हा हा सोम आमचा झोपून बोलायला टिपताना शुभम सारखी भाषा वापरतो मी आज. सोम आमचा झोपून बोलायला टिपताना ही बघ रास अमित पोपट कुठे आहे? त्यांनी लवकरात लवकर बोरीच्या खाली येण्याची कृपा करावी. जाताना शाळेत नाही म्हणजे घरात येताना आली नाही ह्याच्या कधी. आपण येतो तेव्हा सोम येते काय रे? लवकर सोम चांगली चांगली टीप. टिप टिप बघा बघा काय खाऊ आहे का तुम्हाला? काय बोलतो तुम्हाला समजत नाही कधी कधी म्हणून त्याला येडवा दाखवते मी मित्रांनो. मित्रांनो आता मी पण टिपतोय. बघा शिव्या देत आहे. अरे या वासाड्याने काय ठेवलं नाही तुम्हाला? अरे हा तू माझ्या इथे येऊन तो काही खराब आहे. मग आता तू लास्टला तशीच भेटतील. इथलं तर नाही या बुंदात ना. मी पण चढू काय अर्ध्यात जाताना कधीपासून छान आहे आणि होतो तिथपासून तुटता अजून तुटली नाही. तुटली आहे खाली बरोबर. मुंबई जायचं कॅन्सल. मी राहत पडली दाखव दाखव ती बघ पोरा पडतात. ही बोरा पडतायत. लहरी पडली. कोण? दिगूला बॉडी कुठं आहे? हा दिसे दा हलवला रे डोक्यात लागला. ही बघा ही भार लय पडली. माझ्या डोक्यात कोण टाकते? कुठं पडली
ही बाबू ठेली भरलीस तिथे माझ्याकडं हा. हम्म. गाभारला दिप्यादा गाभारला. हे बोरटी पाहिजे आता. हे जुगू हलव. हा एक बोर नाही पडला. काय उडी टाकला. शाळेत पण गेलाय काय बघ. आज सोंब कधी उठलाय आंघोळ पण नाही करून आला शाळेत. आमच्या शाळा नाही शिकवली ते येतं कंटाळा आणि ह्याला बोलतं आज नव्हता शाळेत गेला तर तुला दाखला गेला शाळेत बोलवलेलं आहे. याला दिवस 5-5 दिवस शाळेत जातात त्याला कधी काय बोललं नाही. महिनाभर 2-3 महिने. काय बोलला तो नाही तू काय बोलला काय तो त्याला कोणीतरी मारला न बर. अरे मी अटकला. कुणाला रे पिकान तुला बोलतो. अरे भाव भाव वाटते तुला काय माहित. कॅमेरामॅन जल्दी फोकस करू. इधर आज मित्रांनो आमचा काय बोलतात ते काय बोलतात प्रेमानंद हरिनाम काय बोलतात तो आला नाही बोलणार. कनेक्ट नाही आहे झाल्या. ह्याला कनेक्ट कर. मग दिप्यादा बोलला मग करायचा. काय देतो तू नको देव हा बघा लहान मुलांना मारत. सकाळी आंघोळ नाही करून आला शाळेत. एक तर सकाळी आंघोळ नाही करत शाळेत यायला. 2 मिनिटात झपकन आला निघून. काय बरोबर. हा बघा केवढा मोठा बोर आहे. मित्रांनो बोरा बघा कितकी मोठली आहे. अरे दाखव काय बोलताय माझी बघा हे माझी बघा. ए पोरटी पाय चला ना. तेजस तू नाचत नाही या गाण्यावर नाच तरी याला हा आता काय बाबा बाबा तू नाचलास तर तुझी बोरा दाखवू. काय तेजस तू नाचत नाही. पाय केलाच बोरा डीजे अमित दादा कदम. पायाची आहे बोरा बोल बोला पिशवी उचलून ये.
हे बोला दे माहितीच नाही बोला दे दोघांची बाबू नाचतच नाही या गाण्यावर तू, तुला गाणं देऊन लावून घ्या. आदय बोरा टिपताय. डीजे अमित दादा कदम. वेल डन. नाचो. वा वा नाचो नाचो. तेजस तुला नाचून दाखवत बघ. तेजस हा बघ, हा नाचून दाखवतो तुला. ए तुला येडवण दाखवून नाचून दाखवला, त्यांना नाही दाखवणार. ते खालच्या बोरीवर गेले. मित्रांनो व्हिडिओ मोठी होईल, 2 पार्ट भेटणार तुम्हाला बघायला. काय बोरा पण किती पिकली आयला हे पांदच तोडलं नाही. काय रे कुठणार बांधलं हो, घुसल पाठी गेलं. लाल लाल बोरा काऊन झाल्या. वर्षी पण किती असतील. रंगले बोर. आता तिला रंगवायची चाललं कोण. हा जुगू कोणता आता एक करत मगर आहे ना. तरे लवकर तरता मी तरे. दिपेदा आता चढताय. एवढी बोरं साठवली. आवाज कमी कर, आवाज कमी कर. नुसता बोरं खाताय आणि आम्हाला मारताय. इकडची हलव. कुठली ही इकडची. तिकडं कुठे जाणार नाही ती पाहिला. तुझ्यावर कोण चढत नाही म्हणून तुझ्यावर फांदी असते रे यार. ही ना हो हे बघ पडलं. हॅलो
काही सोम आहे ना टिपताय. हा जिगू बसून टिपताय. ही बघ इकडं बघ. मित्रांनो वर चढा. बघा मारामारी करतात. जरी फान तुटली तर काय होईल. शेवट असतं लाकूड होडीचा. असं सहजासहजी नाही तुटत. माझ्या हातात काय नाही. हा डीजे कशाला लावला का ना. हा डीजे वर पेक्षा असा पण चांगला आहे. तर मित्रांनो इकडे वर दाखव. मी पालघरची गाणी बघतो म्हणजे ऐकतो जास्त. तर हे पण बघायला लागलेत माझ्या मुलं. काय हो बोल बोला मी काय करत नाही. हा टोमना मारता पाठीकडून. लय हरामी आहे. उतर उतर. हा व्हिडिओ काय नाचताय. काय म्हणता मग? चला मित्रांनो जाऊया तर गोष्टीमध्ये. तर व्हिडिओ मोठीवर मेमरी काढण्यात आपल्याकडे. ते थांबे बाबा मी घेतो तो डोळे. मी घेतोय तो एक माझ्याकडे. हे बघ इथं बोरा बघ किती आहे. बोळा ते घेऊन येतो काय तो दाखव. शिकानी ठेली वर लहान. बोळ्याच्या दम मित्रांनो मी उतरून राहिलोय. 3 गोल्या घेत. बचाव. माझ्याकडे काय देतोय. चला मित्रांनो उतरलो आता. चला बदली